Yes, done with your present marking, everyone. So let's start now. Okay, so we have completed our lesson, right? And the question answer part was remaining. Yes, so we will take a quick review whatever we have learned. See, all constituents, fats, proteins, vitamins, minerals, fiber and water, these all are necessary for proper growth of our body, and we get And these are called as nutrients. And we get all these nutrients from food materials like wheat, jowar, pulses, rice, vegetables, fruits, etc. Okay. Then there are some factors also which are responsible for spoilage of this food. Yes. So these factors may be the food is overcooked or improperly stored. In a damp place, then so if a spool, if our food is spoiled by some wrong handling methods, like during transportation and all, okay. Some materials, some insects are also responsible for deterioration of the food. And another thing is the food wastage, okay? Quantitative wastage and qualitative wastage we have learned about. Then food storage and preservation. Okay, sorry for your inconvenience. See, food protection and food preservation. In that we have learned in the food protection, what we did, prevention of food spoilage by microbial growth and infestation by pest. This is called as the food protection. And what is food preservation? For a longer period of time when we have to keep our food, or when we have to preserve our food, we add some preservatives into that. This method is called as food preservation. It can be done by freezing, smoking, use of insecticide, irradiation, pasteurization, and use of preservative and use of inert gases that we have learned. Okay, so we have also learned about food adulterating. Food adultering, what is a food adultering? Some similar material is added to the food to decrease its quality, and it is beneficial for the seller. Okay, beneficial for the seller but very harmful for the consumer. Okay, this all part we have learned in our this lecture. So let's start with question answers now. All are from English medium. Any Marathi question required? All are from English medium. Yes. Okay. Your question number one is, complete the following statement. For this, you are going to write answer in the chat box, okay? Using the correct option from those given below. Irradiation, dehydration, pasteurization, natural and chemical, these all are your options. First is, drying the food grain from farms under the hot sun is called dash dash. Dehydration, yes. Second, materials like milk are instantly cooled after heating up to a certain high temperature. This method of food preservation is called as pasteurization.
गुड। सॉल्ट इज अ डैश डैश टाइप ऑफ फूड प्रिजर्वेटिव। नेचुरल। एंड विनेगर इज अ डैश डैश टाइप ऑफ फूड प्रिजर्वेटिव। केमिकल। ओके नेक्स्ट क्वेश्चन नंबर टू। आंसर द फॉलोइंग क्वेश्चन इन योर ओन वर्ड्स। ओके दिस आंसर शुड बी प्रिसाइज एंड द लॉन्गर वन। हाउ इज मिल्क पाश्चराइज। यू कैन रेज योर हैंड और राइट योर नेम इन द चैट बॉक्स। हाउ इज मिल्क पाश्चराइज। हाउ पाश्चराइजेशन इज डन। यू कैन रेज योर हैंड और राइट योर नेम इन द चैट बॉक्स। ओके अनघा। मैम, यस द मिल्क इज हीटेड अप टू 80 डिग्री सेल्सियस फॉर 15 मिनट्स एंड देन कूल्ड इट क्विकली। दिस डिस्ट्रॉयज द माइक्रोब्स प्रेजेंट इन द मिल्क एंड देन इट कैन बी स्टोर्ड फॉर अ लॉन्गर टाइम। ओके दिस मेथड इज कॉल्ड एज पाश्चराइजेशन। व्हाई शुड वी नॉट कंज्यूम अडल्टरेटेड फूड मटेरियल्स। व्हाई शुड वी नॉट कंज्यूम अडल्टरेटेड फूड मटेरियल्स। यस अदिति। हेलो, यस कंज्यूमिंग अडल्टरेटेड फूड में रिजल्ट इनटू इल इल हेल्थ। द वेरियस टाइप ऑफ अडल्टरेशन अफेक्ट आवर बॉडी इन डिफरेंट वेज। इट मे रिजल्ट इनटू फूड पॉइजनिंग और मे कॉज एब्डोमिनल डिसकंफर्ट। फूड इज कंज्यूम्ड ओवर अ लॉन्ग पीरियड ऑफ इट Of time, it may cause cancer. Yes, good. What precautions do your parents take to keep foodstuff safe? तुमचे आई बाबा तुमचं अन्न सुरक्षित ठेवण्यासाठी कोणती काळजी घेतात? Yes, who will tell this answer? सांगा तुम्ही काळजी घेता की नाही यांना सुरक्षित राहण्यासाठी? इन युअर वर्ड्स, नो सायंटिफिक आन्सर इज रिक्वायर्ड इन दिस। तुमच्या शब्दात तुम्ही सांगायचं आहे। येस प्रद्युम्न। हॅलो मॅम, येस अवर पेरेंट प्रिझर्व द फूड। हाउ बाय प्रोसेस ऑफ नॅचरल प्रिझर्वेशन, केमिकल प्रिझर्वेशन, डिहायड्रेशन। आय एम नॉट आस्किंग अबाउट प्रिझर्वेशन। इथे काय विचारलं आहे? अन्न सुरक्षित राहण्यासाठी काय करतात? दे प्रिझर्व फूड। एनीवन एल्स? आदिती, अनघा, यू कॅन से अवर पॅरेंट डू नॉट कुक द फूड, डू नॉट ओव्हर कुक द फूड, और द कुक अवर माय मदर ऑलवेज कीप द कुक फूड कवर्ड। ओके वी यूज फ्रीज टू कीप अवर फूड सेफ। यू कॅन से लाईक दिस। द आन्सर शुड बी इन युअर युअर वर्ड्स। इन युअर वर्ड अन्न सुरक्षित राहण्यासाठी आपण काय करतो ते विचारलंय मी। नेक्स्ट, हाऊ डज फूड स्पॉइलेज ऑकर। विच आर द वेरियस फॅक्टर्स स्पॉइलिंग द फूड। अन्नाचा बिघाड कसा होतो आणि अन्न बिघाड करणारे विविध घटक कोणते आहेत? येस अनघा। हॅलो मॅम, येस फूड स्पॉइलेज ऑकर ड्यू टू मेनी रिझन्स। द रॉन्ग अँड
Careless transportation of the foodstuffs from the farm to the customer can cause food spoilage. Improper handling, storage, and transportation leads to major spoilage. Some foodstuffs have factors which makes them perishable. Milk, meat, etc. have acidic or alkaline content which gets spoiled soon. Chemical reactions occur in the food. Some are reactive to the metals and this results into production of harmful compounds. Microorganisms from surrounding air, water and land enter the food and cause harmfulness. Insects also attack and food and such infested food is bad for health. Yes. Which method of food preservation would you use? Which method of food preservation would you use? Yes, Pradyumna. Hello, ma'am. Yes. We use chemical preservation, parcellation, dehydration, iridation. Okay, anyone else? Aditi? Drying, heating, refrigeration, freezing, freezing, pasteurization. These methods of food preservation we use. Okay. Next question is, what should we do? Okay. म्हणजे आपण काय केलं पाहिजे. देर आर वेंडर्स सेलिंग अनकवर्ड स्वीटमीट्स इन ओपन प्लेसेस इन द मार्केट. बाजारात अनेक मिठाईवाले उघड्यावरच मिठाईची विक्री करतात. आपण काय केलं पाहिजे यासाठी? येस अदिती. The uncovered sweetmeats which are sold on the road should never be eaten. These are always infested with house flies. Such yes. food is contaminated and bad for our health. Good. Next is, a panipuri wala is serving the panipuri with dirty hands. पाणीपुरी विक्रेता अस्वच्छ हातानेच पाणीपुरी बनवत आहे. येस संजना. हॅलो मॅम. येस. वी शुड मेक अदर पीपल अवेअर अबाउट द पॉसिबल इफेक्ट्स ऑफ कंझ्युमिंग डर्टी पाणीपुरी. वी ऑल्सो टेल द पाणीपुरी वाला टू क्लीन हिज हँड ॲज ही मे पीपल्स विथ सच contaminated. Okay. Next, we have purchased a large quantity of fruits and vegetables. आपण खूप जास्त प्रमाणात भाजीपाला आणि फळे विकत आणली आहेत. अनघा. हॅलो मॅम. येस. All the fruits and vegetables that have been purchased from the market should be cleaned by thorough washing. Then they should be wiped with a clean cloth. If they are perishable, they should be stored in refrigerator in a proper way. If there is no refrigerator, then these should be kept in basket and covered over with paper or clean cloth. Okay. Next. We need to protect foodstuffs from pests like rats, cockroaches, wall lizard, etc. आपल्याला उंदीर, झुरळ, पाल यापासून अन्न पदार्थांचे रक्षण करायचे आहे. येस माहिका. The foodstuffs should be stored in the safe and clean place. The place of storage should be clean, protected and covered. Keeping them in refrigerator or a food cupboard is a better way to protection. Yes. Next, fourth one. Find the odd man out. Salt, vinegar, citric acid, sodium benzoate. Write it in a chat box. Salt. Yes. Why? Why salt?
वाई सॉल्ट? यस प्रद्युम्न, हेलो मैम, यस बिकॉज सॉल्ट वी यूज सॉल्ट टू नेचुरल प्रिजर्वेशन. यस बिकॉज सॉल्ट इज अ नेचुरल प्रिजर्वेटिव. लाखी डाल, ब्रिक डस्ट, मिटानेल येलो, टर्मरिक पावडर. लाखीची डाळ, विटांची भुकटी, मिटानेल येलो आणि हळद पावडर. टर्मरिक पावडर. वाय वाय टर्मरिक पावडर? येस अनघा. Because other are adulterants. येस गुड, बिकॉज अदर वन्स आर अडल्टरंट्स. बनाना, एप्पल, गावा एंड आमंड. वाय आमंड? येस अनघा. Because almond is a dry fruit and others are fruits. ओके, आमंड इज नट और अ ड्राई फ्रूट. स्टोरिंग, फ्रीजिंग, सेटलिंग, ड्राइंग. यस स्टोरिंग, फ्रीजिंग, सेटलिंग, ड्राइंग. स्टोरिंग. वाय? वाय स्टोरिंग? येस टेल मी वाय स्टोरिंग. येस एनीवन? प्रथमेश एंड आई डोंट नो द स्टूडेंट्स नेम. संजना. यस संजना. प्रथमेश एंड संजना हैव रिटन द आंसर स्टोरिंग, बट वाई स्टोरिंग देन? यस एनीवन? अनघा, प्रद्युम्न, आदिति, व्हाट डू यू थिंक, व्हाट विल बी द आंसर? माइका? यस आई एम ऑल्सो थिंकिंग फॉर सेटलिंग बिकॉज. यस प्रद्युम्न? हेलो मैम, यस बिकॉज ऑल आर फूड प्रिजर्वेशन येस मेथड येस एंड सेटलिंग इज अ सेपरेशन मेथड. येस बिकॉज सेटलिंग इज नॉट अ फूड प्रिजर्वेशन मेथड. गुड, वेरी गुड आंसर प्रद्युम्न. सो वेन एवर यू आर गोइंग टू आंसर यू हैव अ परफेक्ट यू हैव टू बी रेडी विथ अ परफेक्ट बैकअप ऑफ दैट. ओके प्रथमेश संजना, वेन एवर यू आर गोइंग टू आंसर यू हैव टू बी prepared for perfect backup for that. Okay, complete the chart below. Foodstuff and adulterants are given. Methanol yellow, which foodstuff is adulterated with methanol yellow? Turmeric powder. Okay, then next one is food stuff is black paper. What is the adulterant? Seeds of papaya. Yes. Then iron filling is the adulterant. What is the food stuff? Iron filling. Rava. Yes. Honey. What is the adulterant in honey? Water of jaggery. Yes.
नेक्स्ट, एक्सप्लेन व्हाई दिस हैपन्स एंड सजेस्ट पॉसिबल रिमेडीज. क्वालिटेटिव वेस्टेज ऑफ फूड, क्वालिटेटिव वेस्टेज ऑफ फूड का होतं आणि आपण ते कसं रोखू शकतो? येस अदिती. हॅलो. येस, क्वालिटेटिव वेस्टेज ऑफ फूड हॅपन बिकॉज ऑफ युजिंग रॉंग मेथड ऑफ फूड प्रिझर्वेशन. रेमेडीज, फर्स्ट फाइंडिंग आउट द फॅक्टर दॅट पीसेस इन द किचन अबाउट स्टोरेज अँड कुकिंग ऑफ फूड शुड बी चेंज. ओके, द कुक राईस इज अंडरडन, म्हणजे शिजवलेला भात कच्चा राहिला आहे, कच्चा कच्चा लागतोय. येस अनघा. When the sufficient water is not added while cooking the rice, then it may remain underdone. Remedy for it, the underdone rice may be steamed again after adding some water. It should be thrown away but consumed after recooking it. Yes. The wheat that was bought is a bit moist. बाजारातून जो गहू आणलेला आहे तो थोडा ओलसर आहे. Yes, anyone else? Only Aditya and Anagha are answering. What about the others? What should we do? This is a very simple one. Yes, Maika? Hello, ma'am. Yes. The wheat bought from the market. Yes, what happened? Okay, Anaga. Hello, ma'am. Yes. The wheat bought from market may not have been stored properly. During rainy season, when there is humid atmosphere, the wheat becomes damp. When the wheat is bought home, it may become damp due to faulty transportation. Remedy for it, the wheat should not be touched by wet hands. It should be dried in sun for 4 to 5 times. When the dried wheat should be placed in clean, dry and airtight container. Yes. The taste of yogurt is too sour, slightly bitter. Okay, Mahika. Hello, ma'am. Yes. Yogurt is said by using the culture of previous curd. If this culture is bad, it may result into sour or bitter curd. If the yogurt is stored for a long time, it may turn sour and bitter. Storing it import temperature also result in the similar problem. Remedy, throw the bitter yogurt, it's so it can be transferred into buttermilk or add sugar to it. Okay. Cut fruits have turned black. आपण कापून ठेवलेलं फळ काळं पडलं आहे. ओके, अनघा. हॅलो मॅम. येस. द केमिकल रिएक्शन स्टार्ट इन द कट फ्रुट्स विच मेक देम ब्लॅक. रेमेडी, द पीसेस ऑफ कट फ्रुट शुड बी इमिजिएटली स्टोर्ड इन अन एअरटाइट कंटेनर्स ऑर द फ्रुट्स पीसेस विथ स्लाइट शुगर ऑर सॉल्ट ऑल्सो प्रिव्हेंट द ब्लॅकनिंग. Now give reason. Food remains safe at 5 degree Celsius. Food remains safe at 5 degree Celsius. I'm getting confused in between you.
यस प्रद्युम्न. हेलो मैम, यस फूड रिमेन सेफ एट 5 डिग्री सेल्सियस बिकॉज दिस टेम्परेचर प्रिवेंट्स द ग्रोथ ऑफ माइक्रो ऑर्गेनिजम्स. यस एनीवन इन डिटेल. यस अनघा. हेलो मैम, यस इन कोल्ड टेम्परेचर ऑफ 5 डिग्री सेल्सियस द रिएक्शन कॉज बाय माइक्रो ऑर्गेनिजम्स डू नॉट टेक प्लेस. बैक्टीरिया फंगी विच स्पॉइल द फूड आर इनएक्टिव एट सच लेस टेम्परेचर्स. देयरफॉर फूड स्टफ्स रिमेन सेफ एट दिस टेम्परेचर्स. यस नाउअडेज फूड इज सर्व बफेट स्टाइल ड्यूरिंग लार्ज गैदरिंग्स. अदिति बफेट स्टाइल इज यूजफुल टू प्रिवेंट द फूड वेस्टेज एंड सेव द फूड. द ट्रेडिशनल मेथड ऑफ सर्विंग द फूड रिजल्ट इन टू वेस्टेज एंड हेंस नाउ डेज फूड इज सर्व बफेट स्टाइल ड्यूरिंग लार्ज गैदरिंग्स. गैदरिंग्स. यस हियर वी हैव कंप्लीटेड अवर ऑल द क्वेश्चन आंसर्स. Anyone has any doubt? Anyone is a disagree with the answer of any? No. Okay. Yes. So you are going to write this all the answers in your notebook as your homework. Okay. Now we are going to start with our next lesson. Okay. Am I the only teacher for your science? Or other any other teacher is taking? No, no. Okay, so I may get confused during the chapters that way. Yes, Aditi, what doubt you have? Yes, Aditi, you have written. I have doubt. Yes, yes, please. Teacher in find out odd man out. I can't understand fourth one. Storing, freezing, setting, settling and drying. Yes. See, या बाकीच्या ज्या मेथड्स आहेत ना त्या सगळ्या फूड प्रिझर्वेशनच्या आहेत. आणि सेटलिंग काय आहे? सेटलिंग म्हणजे आपल्याला ते एक्सपेरिमेंट होते ना की माती मिक्स करा पाण्यामध्ये आणि मग थोडा वेळ बघ पहा ती नंतर सेटल होणार. ओके त्या गोष्टीला आपण सेटलिंग म्हणतो. सेटलिंग म्हणजे विलगीकरण, पदार्थाला एक प्रकारे साफ करणे किंवा एकमेकांपासून वेगळं करण्याची ती पद्धत आहे. आणि बाकीच्या सगळ्या पद्धती साठवण्याच्या आहेत, फूड प्रिझर्वेशनच्या आहेत. ओके यस ओके ओके आवर लेसन नंबर 6 इज मेजरमेंट ऑफ. ओके बिफोर गोइंग दिस प्लीज लेट मी नो वेन युअर सेमिस्टर्स आर स्टार्टिंग एंड वॉट सिलेबस यू हैव फॉर युअर सेमिस्टर्स. साइंस सिलेबस दे आर गोइंग लाइक अस और इन स्कूल दे आर टेकिंग एनी चैप्टर और सीरियली दे आर गोइंग. Yes, you all are from different schools. No information. Okay. So they are going serially, right? Lessons कशे शिकवले जातात? 1, 2, 3, 4, 5, 6 असे शिकवले जातात ना? Yes. Okay. Everyone's for everyone. This is the rule. Okay. So exams are in October and last week. Okay, fine. Okay, so that's what I wanted because some schools are taking they are taking like any chapter they are picking related and making their syllabus. That's why I have asked you. Okay, so that we can continue with that lesson. Okay, so we are going to continue with this only. Measurement of physical quantities. Okay, physical quantities. What are the physical quantities? Let's see. How are the various articles and material shown in the picture measured? वांगी वांगी आहेत, ब्रिंजल्स आहेत. वांगी खरेदी करायला गेल्यावर कशा प्रकारे मोजून मिळतात ती?
काय क्वांटिटी असते, काय वापरतात त्याच्यासाठी, सांगा कोण सांगणार? इफ यू हॅव गॉन टू बाय ब्रिंजल, हाव द वेजिटेबल वेंडर गिव्ह यू द ब्रिंजल्स? येस प्रद्युम्न, हॅलो मॅम, येस वांगी मेजर इन किलो अँड ग्राम्स. ओके. वी हॅव, आपण 1/2 किलो, 1/2 किलो अशा प्रकारे विकत घेतो, बरोबर. देन थ्रेड, थ्रेड, एनी थ्रेड, आय एम नॉट असिंग द स्मॉल वन, ते तुम्हाला एका रीळमध्ये मिळतं. बट वॉट अबाउट जर तुम्हाला जास्त घ्यायचं आहे तर काय, कोणत्या क्वांटिटीमध्ये मेजर केलं जातं? येस प्रद्युम्न, मीटर, सेंटीमीटर. येस येस, मीटर, सेंटीमीटर, मिलीमीटर. ओके ओके, सो दीज ऑल आर दी मटेरियल. ऑन गोल्ड यू कॅन बाय इन ग्रॅम्स. कपडा, कपडा पण आपण मीटर सेंटीमीटर मध्येच मोजतो. दुधाला तुम्ही लिटर मध्ये मोजता, भाज्या आपण ग्रॅम्स किलोग्रॅम्स मध्ये मोजत असतो. सो व्हॉट इज अ फिजिकल क्वांटिटी? फिजिकल क्वांटिटीला आपण मराठी मध्ये भौतिक राशी असं म्हणतो. इन डे टू डे लाईफ वी मेजर मेनी थिंग्स सच एज वेट ऑफ फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, फूड ग्रेन्स, टेम्परेचर ऑफ द बॉडी और सम लिक्विड, वॉल्यूम ऑफ लिक्विड्स, डेन्सिटी ऑफ वेरियस सब्सटेंसेस, द स्पीड ऑफ व्हेइकल एक्सेट्रा. क्वांटिटीज सच एज मास, वेट, डिस्टन्स, स्पीड, टेम्परेचर, वॉल्यूम आर कॉल्ड फिजिकल क्वांटिटीज. बघा, आपल्या रोजच्या जीवनामध्ये, लाईफमध्ये आपण वेगवेगळ्या वस्तू आणि पदार्थांना मोजत असतो. जसं की फळे, भाज्या, धान्य यांना आपण किलोग्रॅम मध्ये मोजतो, म्हणजे आपण त्यांचा मास मोजतो एका प्रकारे, बरोबर, त्यांचं वस्तुमान मोजतो. तर आपलं बॉडी टेम्परेचर मोजतो आपण, काही लिक्विड पदार्थ असतील तर त्याचं टेम्परेचर मोजू शकतो. एखाद्या लिक्विड सॉलिड किंवा लिक्विड सॉलिड किंवा गॅशियस सबस्टन्सचा आपण वॉल्यूम मोजू शकतो. वेगवेगळ्या पदार्थांची आपल्याला डेन्सिटी मोजता येते. आपल्या गाडीवर स्पीडोमीटर असतं, त्यावर आपल्याला त्याचा स्पीड सुद्धा मोजता येतो. येस, सो मग ह्या हे सगळं, हे स्पीड, देन मास, देन डेन्सिटी, वेट, डिस्टन्स, टेम्परेचर, वॉल्यूम, या सगळ्यांना काय म्हणायचं? फिजिकल क्वांटिटीज. ओके, अ व्हॅल्यू अँड अ युनिट आर यूज्ड टू एक्सप्रेस द मॅग्निट्यूड ऑफ अ फिजिकल क्वांटिटी. मग एखाद्या फिजिकल क्वांटिटीला आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे, त्याचं परिमाण, त्याची मॅग्निट्यूड सांगायची आहे, तर त्याच्यासाठी एखादी व्हॅल्यू आणि एखादा युनिटचा आपण वापर करत असतो. फॉर एक्झाम्पल, स्वराली वॉक्स 2 किलोमीटर्स एव्हरी डे. स्वराली रोज 2 किलोमीटर चालते. इन दिस एक्झाम्पल, 2 इज द व्हॅल्यू अँड किलोमीटर इज अ युनिट यूज टू एक्सप्रेस द मॅग्निट्यूड ऑफ डिस्टन्स विच इज अ फिजिकल क्वांटिटी. मग या उदाहरणामध्ये काय केलेलं आहे? 2, 2, 2 हे काय आहे? व्हॅल्यू आहे आणि मूल्य आहे, बरोबर. आणि किलोमीटर, किलोमीटर हे काय आहे? युनिट आहे, एकक आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला आपण डिस्टन्स, डिस्टन्स या फिजिकल क्वांटिटीचा मॅग्निट्यूड मोजू शकलो आहोत. ओके, क्लिअर अबाउट फिजिकल क्वांटिटी? येस, क्लिअर अबाउट फिजिकल क्वांटिटी नाव एव्हरीवन? येस, नाव शाल आय गो फॉरवर्ड? वी आर गोइंग टू लर्न वन बाय वन ईच अँड एव्हरी फिजिकल क्वांटिटी. ओके, सो फर्स्ट इज ओके फर्स्ट गेट क्लॅरिफाय व्हॉट इज स्केलर क्वांटिटी अँड व्हॉट इज वेक्टर क्वांटिटी. ओके, हे क्लॅरिफाय करून घ्या आधी. स्केलर क्वांटिटी, अ क्वांटिटी दॅट कॅन बी कम्प्लिटली एक्सप्रेस्ड बाय इट्स मॅग्निट्यूड अलोन इज कॉल्ड स्केलर क्वांटिटी. फक्त मॅग्निट्यूड, परिमाणाच्या साह्याने पूर्णपणे आपण जी क्वांटिटी व्यक्त करू शकतो तिला आपण स्केलर क्वांटिटी असे म्हणतो. दॅट इज अ व्हॅल्यू विथ अ युनिट is used to express quantities such as length, breadth, area, mass, temperature, density, time, work, etc. म्हणतो की नाही आपण त्याची उंची 6 फीट इतकी आहे, हा एरिया 24 स्क्वेअर मीटरचा आहे, याचं वजन 24 kg आहे, आज त्याला 101 डिग्री टेम्परेचर होतं. ओके, मग जे ज्या क्वांटिटी मॅग्निट्यूड, मॅग्निट्यूड म्हणजे काय? दोन्ही व्हॅल्यू आणि
युनिट दोन्ही ज्याच्याने दोन्ही वापरून ज्या क्वांटिटी एक्सप्रेस होतात त्याला आपण स्केलर क्वांटिटी म्हणायचं आहे. ओके अंडरस्टूड स्केलर क्वांटिटी. Understood? Scalar quantity. Now the vector one. Okay, see. The quantity that is expressed completely only when magnitude and direction are both given in this. See, vector requires direction also along with magnitude. Okay. Scalar मध्ये आपल्याला फक्त magnitude लागतं म्हणजे जी value आहे ती आणि तिचा unit. पण vector quantity मध्ये आपल्याला magnitude सोबत डायरेक्शनची पण गरज असते. ओके तेव्हा त्या क्वांटिटीला आपण वेक्टर क्वांटिटी असं म्हणणार. लाईक फॉर एक्झाम्पल डिस्प्लेसमेंट वेलॉसिटी. ओके जेव्हा आपण डिस्प्लेसमेंट वेलॉसिटी कॅल्क्युलेट करतो, सी अ डिस्प्लेसमेंट ऑफ 20 किलोमीटर टुवर्ड्स द नॉर्थ, द एरोप्लेन इज फ्लाइंग एट अ वेलॉसिटी ऑफ 500 किलोमीटर पर अवर टुवर्ड्स मुंबई. ओके समजलं. इथे आपल्याला काय दिलेलं आहे, मॅग्निट्यूड तर सांगतायतच पण मुंबईच्या दिशेने उत्तर दिशेला डायरेक्शन पण जेव्हा मेन्शन होतं तेव्हा त्या क्वांटिटीला आपण वेक्टर क्वांटिटी असं म्हणतो. ओके क्लिअर क्लिअर अबाउट द डिफरन्स बिटवीन स्केलर अँड वेक्टर क्वांटिटी? येस ऑल ऑफ यू, all of you have clear about the difference between scalar and vector quantity now? Okay, now apan ek ata okay one physical quantity that is mass. Mass mhanje vastuman. Okay, kontahi padarthacha vastuman. The amount of matter present in a substance is called mass. Padarthamade jevda matter present ahe, ओके कोणत्याही सबस्टन्स मध्ये जेवढं मॅटर प्रेझेंट आहे त्याला आपण त्या पदार्थाचं वस्तुमान असं म्हणतो, मास म्हणतो. मॅटर हॅज अ नॅचरल टेंडन्सी टू रेझिस्ट अ चेंज इन इट स्टेट विच इज कॉल्ड ॲट इनर्शिया. इनर्शिया वी हॅव ऑलरेडी लर्न. ओके मॅटर हॅज अ नॅचरल टेंडन्सी टू रेझिस्ट अ चेंज इन इट स्टेट विच इज कॉल्ड इनर्शिया. इनर्शिया म्हणजे काय, पदार्थामध्ये नैसर्गिक प्रमाणे नैसर्गिकरित्याच त्याची स्थिती बदलताना विरोध करण्याची त्याची प्रवृत्ती असते. जेव्हा त्या पदार्थाची स्थिती बदलत असते, त्याची स्टेट चेंज होत असते, तेव्हा त्या चेंज इन स्टेटला रेझिस्ट करण्याची विरोध करण्याची पदार्थाची स्वतःची एक नॅचरल टेंडन्सी असते. ओके त्या टेंडन्सीला आपण इनर्शिया असं म्हणतो. येस मास इज अ क्वालिटेटिव्ह मेजर ऑफ द इनर्शिया ऑफ अन ऑब्जेक्ट. मग वस्तुमान हे वस्तूच्या इनर्शियाचे क्वालिटेटिव्ह मेजरमेंट आहे. ओके गुणात्मक माप आहे. द लार्जर द मास द ग्रेटर इज द इनर्शिया. जेवढं वस्तुमान जास्त तितकं जडत्व जास्त, इनर्शिया जास्त. मास इज अ स्केलर क्वांटिटी अँड मास इज अ स्क्वेलर क्वांटिटी. आदिश राशी म्हणतात मराठीमध्ये. इट डज नॉट चेंज फ्रॉम प्लेस टू प्लेस एनिवेअर इन द वर्ल्ड. बघा जगात कुठेही गेलात तरी ती बदलत नाही. द क्वांटिटीज मास अँड वेट आर हवेवर डिफरंट. ग्रॅम अँड किलोग्रॅम आर द युनिट्स ऑफ मास. जरी मास आणि वेट या दोन्ही क्वांटिटी वेगवेगळ्या असल्या तरी ग्रॅम आणि किलोग्रॅम याच युनिटमध्ये वस्तुमान म्हणजे मास सुद्धा मोजलं जातं. वेन वी यूज द टू पॅन कॉमन बॅलन्स इन अ शॉप वी कम्पेअर टू मासेस. बघा जेव्हा आपण दुकानदारामध्ये दोन पारड्यांचा तराजू वापरताना दुकानदाराकडे बघतो तेव्हा आपण दुकानदार काय करत असतो, तेव्हा तो तिथे दोन मासेसची तुलना करत असतो, दोन वस्तुमानांची तुलना करत असतो. जसं त्याच्या एका पारड्यात 100 ग्रॅम वजन आहे आणि दुसऱ्या पारड्यात तुम्ही घेतलेला 100 ग्रॅम रवा किंवा काहीही गोष्ट आहे, तेव्हा तो काय करतोय, तो रव्याचं आणि ते जे काही लोखंडाचं वजन आहे त्या दोघांचा मास मोजतोय, त्या दोघांचं वस्तुमान कम्पेअर करतोय, त्या दोघांचं मास कम्पेअर करतोय. ओके
क्लियर अबाउट मास, टेल मी. ओके नाउ वेट, व्हाट वी मेजर इन ग्राम्स किलोग्राम इज मास एंड नॉट वेट. बघा जेव्हा आपण ग्राम किलोग्राम मध्ये मोजत असतो तेव्हा ते काय असतं, मास आहे, वेट नाही, वजन नाही, वस्तुमान मोजतो आपण. द ग्रॅव्हिटेशनल फोर्स दॅट ऍक्ट ऑन दिस मास इज कॉल्ड इट्स वेट. पण त्या मासवर जेवढं ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट करतं, कार्य करतं, त्याला आपण वेट असं म्हणतो, वजन असं म्हणतो. द ग्रॅव्हिटेशनल फोर्स बाय विच द अर्थ अट्रॅक्ट्स अन ऑब्जेक्ट टुवर्ड्स इट्स सेंटर इज कॉल्ड द वेट ऑफ द ऑब्जेक्ट. एखाद्या वस्तूला जेव्हा पृथ्वी ग्रॅव्हिटेशनल फोर्सने आपल्या सेंटरकडे खेचून घेते, आकर्षित करते, तेव्हा त्या त्या बलाला, त्या वस्तूचं वजन असं म्हणतात. तेव्हा त्या फोर्सला आपण त्या वस्तूचं, त्या ऑब्जेक्टचं वेट असं म्हणतो. देअरफोर वेट इज अ वेक्टर क्वांटिटी. सी, मास इज अ स्केलर क्वांटिटी अँड वेट इज अ वेक्टर क्वांटिटी. इट इज डिफरंट ॲट डिफरंट प्लेसेस ऑन दी अर्थ. त्यामुळे पृथ्वीवर वेगवेगळ्या ठिकाणी व्यक्तीचं वेट वेगवेगळं, गोष्टींचं वेट वेगवेगळं असू शकतं, कारण पृथ्वीवर सगळीकडे ग्रॅव्हिटेशनल फोर्स मध्ये फरक आहे. त्यामुळे ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या अकॉर्डिंग वेक्टर क्वांटिटी आहे वेट, त्यामुळे ते इकडे प्रत्येक जागेवर वेगवेगळं असतं. Will it be possible to use one and the same unit to measure physical quantities such as mass, weight, distance, velocity, temperature? बघा आपण या सगळ्या क्वांटिटी एकाच युनिटने मोजू शकतो का? टेम्परेचरला तुम्ही किलोग्रामच वापरू शकता का? नो, वी कॅनॉट मेजर. वाय? इन एव्हरी डे अफेअर्स वी मेजर मेनी डिफरंट फिजिकल क्वांटिटीज. As these physical quantities are different from each other, a specific unit is used to measure its quantity. Therefore, different units are used while measuring different quantities. बघा आपण रोजच्या आपल्या व्यवहारात वेगवेगळ्या फिजिकल क्वांटिटीला वापरत असतो, त्यांचा मोजमाप करत असतो. या फिजिकल क्वांटिटी एकमेकांपासून डिफरंट आहेत, म्हणूनच त्यांचा युनिट मोजण्यास सॉरी म्हणूनच त्यांना मोजण्यासाठी, त्यांचं मेजरमेंट घेण्यासाठी आपल्याला वेगवेगळे युनिटच वापरावे लागतात. ओके, म्हणून डिफरंट युनिट्स आर युज्ड व्हाइल मेजरिंग डिफरंट क्वांटिटीज. सी, अवर बॉडी हॅज वेट बिकॉज ऑफ द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ द अर्थ. तुम्हाला माहित आहे का, पृथ्वी आपल्या पृथ्वी काय करते, आपल्यावर गुरुत्वीय बल म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट करते, म्हणूनच आपल्या बॉडीला वजन आहे. The gravitational force of the moon being less, our weight will turn out to be less there. पण चंद्राचं जे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, गुरुत्वीय बल आहे, ते कमी आहे. मग जर तुम्ही चंद्रावर गेला तर तुमचं वजन तिथे कमी मापलं जातं. अवर मास हवेवर इज द सेम ॲट बोथ प्लेस. पण दोन्ही ठिकाणी जे आपलं वस्तुमान आहे, मास आहे, ते सारखंच राहणार आहे. ओके, अंडरस्टूड टिल हियर? अंडरस्टूड टिल हियर? Okay, we are going to stop. So let's see some question. What do you mean by physical quantity? What you have understood about physical quantity, that you are going to tell me. Yes, Pradyumna. Quantities such as mass, weight, distance, speed, temperature, volume are called physical quantities. Okay, Aditi. Quantities such as mass, weight, distance, speed, temperature, volume are called physical quantities. What do you use to express the magnitude of a physical quantity? What do we use to express a magnitude of physical quantity? Physical quantity cha magnitude sangnyasathi apan konta don goshtincha vapar karto? Anaga? Hello ma'am.
Yes. To express the magnitude of a physical quantity, a value and a unit are used. Yes. Okay, what do you understand by scalar and vector quantity? What is the difference between scalar quantity and vector quantity? Yes, Pradyumna. Okay, Aditi. Scalar quantity, a quantity that can be completely expressed by its magnitude alone is called a scalar quantity. For example, only magnitude, a value with a unit is used to express quantities such as length, breadth, area, mass, temperature, density, time, work, etc. A vector quantity, the quantity that is expressed completely only when magnitude and direction are both given is called a vector quantity. For example, a displacement of 20 kilometers towards the north, the aeroplane flying at a velocity of 500 kilometers towards Mumbai. Kilometer okay. Towards Mumbai. Okay, good. Yes, Pradyumna, it is perfectly fine. No problem, no issue. Okay, what is mass? What is mass? Yes, Pradyumna. Hello, ma'am. Yes. The amount of matter present in a substance is called mass. Okay. What is weight? What is weight? Weight of a substance. Yes, Anagha. Hello, ma'am. Yes. Weight is the gravitational force that acts on this mass. Okay, gravitational force exerted by? Who exerts this gravitational force? Yes. Okay, so we are going to stop over here for today. Okay, in the next lecture, we'll be continuing this lesson. Yes, you can leave now. Bye-bye, everyone. Bye, ma'am. Yes. For bye, homework, you are going to write the question answers okay. of the previous bye. Lesson, okay? Okay. Bye, ma'am. Bye, ma'am. Okay, bye-bye. Yes, Shardul, class has finished. You can leave now.